नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण चिकन फ्रायची रेसिपी करणार आहोत। हे चिकन फ्राय झाल्यावरती बाहेरून एकदम कुरकुरीत लागेल आणि आतून एकदम ज्युसी। 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जीरा पावडर, अर्धा चमचा मिक्स्ड हर्ब्स किंवा ऑरिगॅनो, हे ऑप्शनल आहे फ्लेवरसाठी, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि मीठ, 3 मोठे चमचे तांदळाचं पीठ, 3 मोठे चमचे मैदा, पाव किलो बोनलेस चिकन स्वच्छ करून घेतलेला आहे, 1 वाटी फेटलेलं दही, यामध्ये मसाले घालून घेऊया। जीरा पावडर, धना पावडर, मिक्स्ड हर्ब्स, लाल मिरची पावडर, मीठ आणि आलं लसूण पेस्ट। आपण यात चिकन पीसेस घालून हाताने मिक्स करून घेऊया। अजिबात पाणी ॲड केलेलं नाही आहे यामध्ये आणि मसाला सर्व बाजूने एकसारखा लावून घेऊया। चिकन पूर्ण दह्याच्या मसाल्याने कोट झालेला आहे। हे आपण झाकून फ्रीजमध्ये 1 तास ठेवायचं। 1 तास आपण चिकन मॅरिनेट करून घेतलं फ्रीजमध्ये आणि त्यानंतर हे बाहेर काढून 15 मिनिटं झालेली आहेत। आपण हे फ्राय करून घेऊया। आता फ्राय करण्यासाठी तांदळाचं पीठ, मैदा, मीठ, लाल मिरची पावडर हे मिक्स करून घेऊया। जे मॅरिनेटेड चिकन आहे ते पूर्ण कोट करून घेऊया आपल्या मसाल्याने चांगलं आणि मग त्या पिठाच्या मिक्सचरमध्ये आपण घालूया। पीठ एकदम सगळ्या बाजूनी चांगलं लावून घ्यायचं आहे। असेच मी सगळे दुसरे जे पीसेस आहेत त्यांना पण कोट करून घेते। तेल तापलेलं आहे। तेल तापल्यावरती आपण मीडियम गॅसवरती हे फ्राय करणार आहोत। मी झऱ्याने सोडते। हे पीसेस मी मीडियम ठेवलेले आहेत। तुम्हाला जर लहान पीसेस करायचे असतील तर तसे करू शकता किंवा मोठेही करू शकता। जर लहान केले तर ते फ्राय व्हायला थोडा कमी वेळ लागेल आणि जर पीसेस तुम्ही मोठे केले तर फ्राय व्हायला जास्त वेळ लागेल। फ्राय करताना साइडून असं थोडं थोडं तेल सोडायचं मध्ये। 3 मिनिटं झालेली आहेत। आपण हे परतून घेऊया। हे बघा छान फ्राय झालेलं आहे। आपण मीडियम गॅसवरती ह्याच्यासाठी ठेवतो की चिकन आतून पण फ्राय झालं पाहिजे। आपण दह्याच्या कोटिंगमध्ये ते फ्रीजमध्ये ठेवलेलं त्यामुळे आतून ज्युसी होईल। हे बघा चिकन फ्राय झालेलं आहे। टोटल आपल्याला 7 ते 8 मिनिटं लागलेली आहेत चिकन फ्राय करायला। आता हे आपण नॅपकिन पेपरवरती काढून घेऊया। अशा प्रकारे मी सगळं चिकन फ्राय करून घेते आणि दाखवते। चिकन फ्राय बनून रेडी झालेला आहे। एकदम क्रिस्पी झालेला आहे आणि ज्युसी झाला आहे। तर हे तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला कसं वाटतं ते सांगायला विसरू नका। आणि जेव्हाही बनवाल तेव्हा ह्याला गरमागरम खा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला नक्की सबस्क्राईब करा। थँक्यू।